मस्त असं क्रिस्पी कोटिंग आहे, गरम गरम आहे आणि वेगवेगळ्या भाज्यांचं स्टफिंग आहे, त्याच्यामुळे पाहूनच इथे खायची इच्छा नक्की होते। इथे सर्व करताना मुलांना देखील इथे सॉस आणि मायोनीजचा यूज केला तर हे एवढं दिसायला सुंदर दिसतं की मुलं हे याला नाही म्हणूच शकत नाही। तर बनवायला अत्यंत सोपे आहे, टेस्टी आहे, त्याचबरोबर पटकन होणारे आहे। आवडीप्रमाणे आपण भाज्यांचं स्टफिंग करू शकतो। तर बनवायला सुरुवात करूया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। गरमागरम टेस्टी व्हेज कटलेट बनवायला सुरुवात करूया। त्यासाठी लागणार आहे आपल्याला उकडलेला बटाटा। तर सगळ्यात आधी बटाटा मी इथे किसून घेत आहे। 2 मीडियम साईजचे बटाटे मी इथे घेतलेले आहेत। बटाटा किसून टाकल्यामुळे त्याचं बाइंडिंग जे आहे ते छान होतं। त्यानंतर ॲड करणार आहे अर्धी वाटी किसलेलं गाजर, जे खायला अत्यंत हेल्दी आहे। टेस्ट जी आहे याची खूप छान लागते। त्यानंतर टाकणार आहोत आपण साधारणतः 2 चमचे इथे वाटाणे टाकलेले आहे। हे थोडेसे जाडसर वाटून जरी टाकले तरी चालेल। त्यानंतर टाकत आहोत हिरवीगार कापलेली कोथिंबीर 2 चमचे। त्यानंतर टाकणार आहोत भिजवलेले पोहे अर्धी वाटी। पोहे भिजवून घेतलेले आहेत, याने देखील टेस्ट जी आहे ती छान लागते। त्यानंतर टाकणार आहेत 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा धना-जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला किंवा तुमच्या आवडीप्रमाणे दुसरा कुठलाही मसाला तुम्ही इथे ॲड करू शकता। त्यानंतर ॲड करणार आहोत 1 चमचा चाट मसाला, ज्याने कटलेटला एक चटपटीत स्वाद येईल, किंवा त्याऐवजी आमचूर पावडर किंवा लिंबाचा देखील वापर करू शकता। व्हेज कटलेट रेसिपीचं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, ज्याने वापरून कटलेटची टेस्ट जी आहे अतिशय छान होते आणि एकदा ट्राय करायला अजिबात हरकत नाही। तर ते आहे मॅगी मसाला। मी इथं 1.5 चमचा मॅगी मसाला वापरलेला आहे, ज्याने चव जी आहे अतिशय छान येते। ऑप्शनल आहे, बट एकदा ट्राय करून पाहायला अजिबात हरकत नाही। त्यानंतर टाकणार आहे चवीपुरतं मीठ। हे सगळं आधी चमच्याने आपण हलकंसं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून मसाले जे आहे सगळीकडे स्प्रेड होतील। त्याच्यामुळे मी आधी हे असं या पद्धतीने मिक्स करून घेत आहोत। सगळीकडे हे मसाले थोडेसे चांगले स्प्रेड झाले, हाताने सगळे आपण हे मळून घेणार आहोत। बटाट्याबरोबर पोहे आहे, हे सगळं बाइंडिंग व्यवस्थित व्हायला हवं। याचा एक आपण गोळा बनवून घेणार आहोत। चांगलं मिक्स केलं म्हणजे त्यातले मसाले जे आहेत सगळे एकजीव होईल। सगळं साहित्य मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण 2 चमचे तांदळाचं पीठ याच्यामध्ये ॲड करणार आहोत। त्यामुळे काय होईल, कटलेटला बाहेरनं एकदम क्रिस्पी कोटिंग येईल आणि आतलं स्टफिंग देखील तितकंच घट्ट होतं। बऱ्याचदा काय होतं, तळल्याच्या नंतर घरी केलेले कटलेट जे आहेत ते लूज पडतात, तर तांदळाचं पीठ टाकल्यामुळे बाहेरनं क्रिस्पी कोटिंग आणि आतमधून खाताना एकदम घट्टपणा जाणवतो। कटलेट बनवण्यासाठी पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे। तर इथे छोटे छोटे गोळे घेऊन हातावर मी या पद्धतीने कटलेटला शेप देत आहे। आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण कटलेटला शेप देऊ शकतो। मी इथे या पद्धतीने शेप दिलेला आहे। या व्यतिरिक्त आपण राऊंड शेपमध्ये किंवा नानकटाईचा जो शेप आहे त्या पद्धतीने आपण कटलेटला शेप देऊ शकतो, किंवा कटलेटचे जे वेगवेगळे शेप मिळतात त्याचा देखील यूज करू शकतो। आपल्या इथे हे सगळे कटलेटचे शेप देऊन झालेले आहे। त्यानंतर आपण काय करणार आहोत, एका बाउलमध्ये मी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। त्यात पाणी टाकणार आहोत आणि त्याची पातळ अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत। पेस्ट जी बनवणार आहोत ती खूप घट्ट असता कामा नये। तर पेस्ट आपली बनवून झालेली आहे। हे सगळं झाल्याच्या नंतर आता आपल्याला कटलेटला बाहेरनं कोटिंग द्यायचं आहे। तर त्यासाठी मी इथे रोस्टेड शेवयांचा यूज केलेला आहे, किंवा या व्यतिरिक्त आपण रव्याचा, ब्रेड क्रम्सचा किंवा पोह्यांचा देखील यूज करू शकतो। तर या पद्धतीने आपण ह्या शेवया ज्या आहेत कुस्करून बारीक करून घेणार आहोत आणि ह्या अशा प्लेटमध्ये स्प्रेड करायच्या आहेत। प्लेटमध्ये स्प्रेड केल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपण जे कटलेट शेप आपण बनवलेले आहेत ते एक एक घ्यायचे आहे आणि तांदळाची जी पेस्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे डीप करायचे आहे। या पद्धतीने तांदळाचं व्यवस्थित कोटिंग याच्यामध्ये यायला हवं आहे। या कटलेटला मस्त असं कोटिंग झालेलं आहे। तर आपण आता हे तांदळाच्या पेस्टचं कोटिंग झाल्याच्या नंतर आपण एक एक कटलेट काढून घेणार आहोत आणि रोस्टेड शेवयांमध्ये त्याला डीप करणार आहोत। आणि आता वरण आपल्याला ह्या शेवयांचं कोटिंग त्याला द्यायचं आहे। तर या पद्धतीने सगळ्या कटलेटला आपलं शेवयांचं कोटिंग देऊन झालेलं आहे। 7 ते 8 मिनिट आपण हे सेट होऊ द्यायचं आहे। त्यानंतर आपण हे तळणार आहोत। पॅनमध्ये मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे कटलेट तळणार आहोत। तेल जे आहे सुरुवातीला एकदम कडकडीत करायचं नाही आहे, त्यामुळे कटलेट जे आहे आतून व्यवस्थित शिजले जातात आणि बाहेरून मस्त असं क्रिस्पी कोटिंग येतं। तर इथे कलर चेंज झालेला आहे, तर आपण अलगद हे टर्न करून घेऊया। मस्त असं क्रिस्पी कोटिंग इथे यायला लागलेलं आहे आणि वरून मस्त गाजर आणि वाटाण्यांचा हिरवा कलर
कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसत आहे। जर तुम्हाला याच्यामध्ये आलं, लसूण, कांदा आणि भाज्यांमध्ये बीन्स आणि कुठलं स्टफिंग ॲड करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता, किंवा कांदा, लसूण, आलं याचा बिलकुल वापर न करता आपण ज्या पद्धतीने बनवलं आहे असं केलं तरी खूप सुंदर अशी टेस्ट कटलेटला येते। तर हे छान फ्राय झालेले आहे, तर आपण आता हे काढून घेऊया। तर गरमागरम व्हेज कटलेट आपले तयार आहेत। हे खायला सॉस बरोबर, हिरवी चटणी बरोबर, चहा बरोबर खायला देखील खूप छान लागतात। लहान मुलांना तर नक्कीच आवडतील, तर जरूर घरी या पद्धतीने करून पहा। आणि लहान मुलांना देण्यासाठी आपण इथे सॉस आणि मायोनीजचा देखील वापर करू शकतो, आवडीने मुलं देखील खातील। दिसायला तर एकदमच सुंदर दिसत आहे। आपण एक तोडून पाहूया। एकदम मस्त असं क्रिस्पी कोटिंग आलेलं आहे, आतमध्ये हे स्टफिंग देखील खूप छान झालेलं आहे। तर गरमागरम खाऊन पहा, आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला न विसरता लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी न विसरता किटी किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।